अभिनेत्री पूजा सावंतच्या गाडीला साताऱ्यातल्या काशीळजवळ भीषण अपघात झालेल्या पूजा सावंत तिच्या आगामी कब बशी या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी अभिनेता ऋषी मनोहर आणि प्रसिद्धी प्रमुख दर्शन मुसळे यांच्यासह सांगलीच्या दिशेने जात होती। दरम्यान हायवेवर 3 वाहनांची एकमेकांना जोरदार धडक बसली, ज्यामध्ये पूजा सावंत प्रवास करत असलेल्या गाडीचाही समावेश आहे। या अपघाताचे काही फोटो समोर आलेले असून त्यामध्ये गाड्यांचं मोठं नुकसान झाल्याचं दिसतंय। सुदैवानं या भीषण अपघातात कुणालाही गंभीर दुखापत झाली नसून गाडीतील सर्वजण सुखरूप आहेत। पोलीस या प्रकरणाचा या अपघाताचा अधिक तपास करतायत। अभिनेत्री पूजा सावंत यांच्या गाडीतला साताऱ्यातल्या काशीळजवळ भीषण अपघात झालाय। पूजा सावंत तिच्या आगामी कब बशी या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी सांगलीला जात असताना हा अपघात झालेला आहे।